वैभववाडी शहरात अन्न व औषध प्रशासन विभागानं प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांविरोधात मोठी कारवाई केली आहे। शहरातील समर्थ पान शॉपीवर धाड टाकून 2838 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी दुकान मालकाविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय। राज्यात अन्न व औषध प्रशासन विभागाकडून प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्री विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येते। त्याच मोहिमेअंतर्गत वैभववाडी शहरातील समर्थ पान शॉपीवर अन्न आणि औषध प्रशासनाच्या पथकानं मंगळवारी सकाळी छापा टाकला। जिल्हा अन्न सुरक्षा अधिकारी अभय चंदन शिवे, अन्न सुरक्षा अधिकारी तेजस्वी ताजणे आणि करण गावित यांच्या पथकाला दुकानात प्रतिबंधित गुटखा विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती। त्यानुसार करण्यात आलेल्या झडतीमध्ये 3 प्रकारचा प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू सदृश्य पदार्थ आढळून आले। या कारवाईत 2838 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी तेजस्वी ताजणे यांनी वैभववाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती। या तक्रारीनुसार पोलिसांनी अन्न सुरक्षा व मानके अधिनियम 2006 अंतर्गत दुकान मालक सदानंद मोतीराम पाडावे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून जप्त केलेला मुद्देमाल ताब्यात घेतलाय। अन्न व औषध प्रशासनाच्या कारवाईमुळे बेकायदा गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून जिल्ह्यात अशाच प्रकारच्या आणखीन कारवाया होण्याची शक्यता व्यक्त केली जाते। श्रीधर साळुंखे, कोकण साधलाय, वैभववाडी।